आज आपण टायपिंग टॉपरच्या एका नवीन फीचरची डिस्कशन करणार आहे. बरेच जणांची क्वेश्चन होती की कस्टम टेस्ट कशी यूज करायची. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये क्लिअर करू की कस्टम टेस्ट काय आहे आणि कस्टम टेस्टचा यूज कसं करायचा. तर कस्टम टेस्ट ही यासाठी डिझाईन केली आहे की तुम्ही स्वतःचे पॅसेजेस स्वतः इथं कॉपी पेस्ट करून यूज करू शकता. ते कसं यूज करायचं, तुम्ही जी टेस्ट देता ना त्याला टेस्टला सिलेक्ट करा. ओके, त्याच्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला एक टेक्स्ट बॉक्स दिसेल. इथं तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो पॅसेज आहे तो पॅसेज इथं कॉपी पेस्ट करायचा आहे किंवा तुम्ही टाईपही करू शकता प्रॅक्टिससाठी, पण इथं कॉपी पेस्ट केलं तर बरं राहील. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्या साईटवरून हा पॅसेज आपण कॉपी पेस्ट करू. तुम्ही जर इथं पाहिला तर तुम्हाला इथं वर्ड काउंट ही दिसतो आणि जोपर्यंत हा ग्रीन होत नाही, म्हणजे त्या पॅसेजची ती समजा 400 शब्दाचा पॅसेज हवा आहे तर तो 400 शब्द कंप्लीट झाल्यानंतर ना तो ऑटोमॅटिकली तो ग्रीन होतो. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला पॅसेजचे वर्ड पण समजतील की ते किती वर्डचा पॅसेज आहे. ठीक आहे, असं तुम्ही त्याच्यामध्ये कॉपी पेस्ट करा. आता हा कम्प्लिटली 400 शब्दांचा पॅसेज आहे. तुम्ही इथं 300 ते 600 वर्ड्सचा पॅसेज कॉपी पेस्ट करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही इथं फॉन्ट साईज पण ॲडजस्ट करू शकता. इथं फॉन्ट साईजचं पण ऑप्शन आहे. त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली बॅक्स की ही डिसेबल असते, पण तुम्हाला जर इनेबल करायचे असेल एखाद्या दुसऱ्या टेस्टसाठी तर ते इनेबलही करून प्रॅक्टिस करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला 2 मोड येतात, एक आहे स्क्रीन टू स्क्रीन आणि दुसरा आणि पेपर टू स्क्रीन. ठीक आहे, याच्यामध्ये BHCचा जो फॉर्मॅट आहे तो पेपर टू स्क्रीन आहे, त्याच्यामुळे आपण पेपर टू स्क्रीन सिलेक्ट करणार. ठीक आहे, हा जो पॅसेज आपल्याला दिलेला आहे, ठीक आहे, त्याचे काही शब्द आपण इथं टाईप करून दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, आपण असं टाईप करणार हा पॅसेज. इथं तुम्हाला टाईम जो आपला एक्झामचा पॅटर्न आहे त्याच्यानुसार 10 मिनिटाचा टाईम आणि इथं तुम्ही पॅसेज टाईप करू शकता. त्याच्यानंतर हा आपण पॅसेज सबमिट केल्यानंतर ना तुम्हाला हा तोच पॅसेजचा रिझल्ट एकदम प्रॉपरली इथं दिसून येईल. टोटल पॅसेजची लेंथ दिसून येईल, सोर्स वर्ड किती शब्द पॅसेजमध्ये अवेलेबल आहेत ते दिसून येतील, किती तुम्ही टाईप केले, त्यानंतर करेक्ट किती शब्द आले तुमचे, तुम्ही किती टाईम घेतला, टोटल एरर्स कसे आहे, टोटल एरर्सचं कॅल्क्युलेशन इथं कसं आहे ते पण सांगितलं गेलेलं आहे. मिसस्पेलिंग किती आहेत, ओमिशन शब्द किती झाले, म्हणजे सुटले किती तुमचे, एक्स्ट्रा वर्ड्स तुम्ही काय टाईप केलेत का, त्याची ग्रॉस स्पीड काय आहे, तुमची नेट स्पीड काय आहे, किती मार्क डिडक्ट झाले. आणि त्याच्यानंतर 20 आउट ऑफ जो की पासिंगसाठी क्रायटेरिया आपला 10 मार्काचा. ठीक आहे, 20 आउट ऑफ तुम्हाला किती पडले ते तुम्हाला इथं दिसेल. क्वालिफाईंग मार्क्स 10 मार्काच्या इथं सांगितले गेले आणि फायनल रिझल्ट हे दिसेल. तुम्ही जो पॅसेज टाईप केला आहे, तुम्ही जो कॉपी पेस्ट केलेला पॅसेज आहे त्याच्यासोबत कम्पेअर करू शकता. ठीक आहे, कुठले वर्ड चुकले प्रॉपर तुम्ही ॲनालिसिस करू शकता की कुठले वर्ड चुकलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एक डिटेल्ड ॲनालिसिस इथं भेटून जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला जो पॅसेज हवा आहे तो पॅसेज तुम्ही स्वतः कॉपी पेस्ट करून टाईप करू शकता, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही पॅसेज, जसे की काही पोरांचे डाऊट होते की आम्हाला लेंदी पॅसेज हवे आहेत, काही पोरांना हार्ड लेवलचे पॅसेज हवे आहेत, काही पोरांना इझी लेवलचे पॅसेज आहेत, ते प्रत्येक पॅसेज तुम्ही स्वतः टाईप करू शकता. ओके, हेच आहे पूर्ण कस्टम टेस्टविषयी. ठीक आहे, जर तुम्हाला आणखी काही डाऊट असेल तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचे डाऊट्स हे करा, जेणेकरून आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावर बनवू. तुम्हाला काही इश्यू असेल तर तुम्ही त्यात मांडू शकता. कम्प्लिटली आपण त्याच्यावर एक नवीन व्हिडिओ बनवू. ओके, तुमचे सगळे इश्यू आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.